या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांची कोल्हापूर महानगरपालिका आयुक्तपदी बदली झाली आहे। त्यांच्या जागी सिंधुदुर्गचे नवे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची नियुक्ती झाली आहे। क्षेत्रफळामधील वन विभागाच्या राखीव जंगलात असलेल्या खैराची खोदून तोड करत असलेल्या 3 आरोपींपैकी 2 फरार आरोपींना अटक करण्यात काल सायंकाळी वन विभागाला यश आलं आहे। आंबोलीत काही युवकांना वन विभागाच्या सहाय्याने प्रशिक्षण देण्यात आलं होतं। त्या युवकांच्या उपस्थितीत रिसर्च नोंदणी करून निर्धारित वेळेसाठी निसर्ग पर्यटनासाठी परवानगी देण्यात आली आहे। महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तलाठी भरतीची परीक्षा सुरू झाली। सोमवार 21 ऑगस्टला तलाठी भरती परीक्षा सुरू असताना सर्व्हर डाऊन झाल्यामुळे तब्बल 1.5 ते 2 तास परीक्षार्थींना परीक्षा केंद्रावरती ताटकळत उभं राहावं लागलं होतं। सावंतवाडी शहरामधील उभा बाजार येथील मसुरकर कुटुंबियांच्या घरी तब्बल 1 महिना आधी गणपतीचं आगमन होत आहे। सुमारे 75 वर्षांची परंपरा सावंतवाडी उभा बाजार येथील मसुरकर कुटुंबीय आजही जपत आहेत। कत्तलीसाठी गुरांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या 3 टेम्पोंना फोंडाघाट चेकपोस्टवरती सोमवारी पहाटे 5:30 वाजता सुमारास पोलिसांनी रोखलं। त्या टेम्पोमधील 18 जनावरांसह 3 टेम्पो ताब्यात घेण्यात आले आहेत। केंद्र सरकार केवळ सत्ता टिकवण्याचा विचार करत आहे। सरकार नामर्दासारखं वागत आहे। केवळ सत्तेसाठी ग्राहकांचा खाणाऱ्यांचा विचार केला जातो, मग पिकवणाऱ्यांचा विचार का केला जात नाही। सरकारने वृत्ती सोडली पाहिजे अशी घणाघाती टीका आमदार बच्चू कडू यांनी केली आहे। गणेश चतुर्थीपूर्वी वेंगुर्ले शहरातील गणेश घाटांची स्वच्छता, डास प्रतिबंधक फवारणी, वाहतूक व्यवस्था आदी विविध समस्यांवरती त्वरित उपाययोजना नगर परिषद मार्फत करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेसतर्फे आज निवेदनाद्वारे मुख्याधिकारी पारितोष कंकाळ यांच्याकडे करण्यात आली। मुंबईत असलेले सीसीटीव्ही पोलिसांकडून वारंवार केले जाणारे ऑपरेशन ऑल आउट 6 महिन्यांच्या कालावधीत वेगवेगळ्या प्रकारचे 54,000 गुन्हे मुंबईत दाखल करण्यात आले होते। चालू वर्षात याच कालावधीत गुन्ह्यांची संख्या निम्म्यापेक्षा कमी म्हणजे 23,000वरती घसरली आहे। केंद्र सरकारच्या कांदा धोरणाविरोधात अमोल कोल्हेंनी रास्ता रोको आंदोलन केलं। केंद्रानं जाहीर केलेल्या 2410 रुपयांचा दर आम्हाला मान्य नाही। कांदा उत्पादकांना 4,000 रुपये प्रति क्विंटलला दर द्या अशी मागणी खासदार अमोल कोल्हेंनी केली। श्रावण सोमवार निमित्त जळगाव जिल्ह्यातील रामेश्वर तीर्थक्षेत्रावरती करण्यात आलेल्या कावड यात्रेनंतर पोहण्याचा मोह 3 तरुणांच्या जीवावरती बेतला आहे। मासे खात डोळे सुंदर होतात, मग मुली पटतात। ऐश्वर्या रायचे डोळे मासे खाल्ल्यामुळे सुंदर आहेत असं वक्तव्य राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी केलं। राज्याच्या महिला आयोगानं विजयकुमार गावित यांच्या वक्तव्याची दखल घेऊन त्यांना नोटीस पाठवली आहे। 24 ऑगस्टला कसई दोडामार्ग नगरपंचायत प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन होणार आहे। नारायण राणेंसह पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे अशी माहिती नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली। सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे। हरियाणातील प्रसिद्ध गायक राजू पंजाबी यांचं निधन झालं आहे। त्यांच्या निधनाने म्युझिक इंडस्ट्रीवरती शोककळा पसरली आहे। हिंजवडीसह माण, मारुंजी, जांबे, नेरे, सांगवडे आणि गहुंजे या 7 गावांची पिंपरी चिंचवड महापालिकेत समावेश करण्यास राज्य सरकारनं अनुकूलता दर्शवली आहे। त्यामुळे गेल्या 8 वर्षापासून प्रलंबित विषय मार्गी लागण्यास मदत होणार आहे। भाजप खासदार आणि अभिनेता सनी देओलनं मोठी राजकीय घोषणा केली आहे। 2024ची लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं सनी देओलनं स्पष्ट केलं आहे। कांदा निर्यातीवरती शुल्कवाढीचा निर्णय घेतल्यानं उरण येथील जैनपट्टी बंदरात निर्यातीसाठी आलेला 200 कंटेनरमधील 4,000 टन कांदा सडू लागला आहे। निर्यात शुल्क वाढीमुळे बंदरात असलेले कंटेनर सीमाशुल्क विभागानं थांबवून ठेवले आहेत। तब्बल 200 ते 250 रुपये किलोपर्यंत पोहोचलेले टोमॅटोचे किरकोळ भाव 70 ते 80 रुपयांवरती आले। त्यामुळे गृहिणींना काहीसा दिलासा मिळाला आहे। बिबट्याची कातडी परदेशात विक्री करण्याच्या तयारीत असलेल्या एका सीमाशुल्क विभागानं साताऱ्यातून अटक केली। त्याच्या घरातून बिबट्याचं कातडी जप्त करण्यात आलं आहे। मुंबई महानगरपालिकेने पुन्हा एकदा सोमवारपासून प्लास्टिक बंदीची मोहीम तीव्र केली आहे। गेले वर्षभर महानगरपालिकेची प्लास्टिक विरोधातील कारवाई सुरू होती। गेल्या वर्षभरात 5,000 किलोहून अधिक प्लास्टिक जप्त करण्यात आलं आहे। अभिनेता आणि खासदार सनी देओलच्या जुहू येथील बंगल्याचा लिलाव जाहिरात प्रसिद्ध होता अवघ्या 24 तासात रद्द करण्यात आला आहे। बँक ऑफ बडोदाने 56 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्यासाठी रविवारी सनी व्हिला बंगल्याच्या लिलावासाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती। मुंब्रा येथील कौसा ते शिळ भागात 200 अनधिकृत बांधकामे उभारण्याची कामे सुरू आहेत। एका इमारतीमध्ये 40 लाख रुपये वाटले जात आहेत असा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे। नवनियुक्त जिल्हाधिकारी किशोर तावडे यांचं मंत्री दीपक केसरकर यांनी स्वागत केलं आहे। केसरकर यांचे स्वीय सहाय्यक सचिन देसाई देखील यावेळी उपस्थित होते। राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू गोव्यात दाखल झाल्या आहेत। आझाद मैदानावरती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि राज्यपाल PS श्रीधरन पिल्लई यांनी त्यांचं स्वागत केलं आहे। मुंबई महापालिकेच्या ट्रॉम्बे उच्चस्तरीय जलाशयातील कप्पा क्रमांक 1 व 2 ची दुरुस्ती कामे पूर्ण झाली आहेत। तांत्रिक बाबींच्या गर्दीनुसार एम पूर्व व एम पश्चिम विभागातील काही परिसरांचा पाणीपुरवठा गुरुवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते शुक्रवार 25 ऑगस्ट
सकाळी 10 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.